नमस्ते. रोज काहीतरी नवीन शिकताय ना? शिकायलाच पाहिजे, कारण तुम्ही बघताय माझं यूट्यूब चॅनल एज्युटेक प्रवीण एनके. आज मी आपणासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आला आहे. जो व्हिडिओ एज्युकेशन शिक्षाशास्त्र या विषयाशी संदर्भात सेट एक्झाम पेपर क्रमांक 2 29 मे 2016 या दिवशी झालेले सेट एक्झाममधील एज्युकेशन या विषयाशी संदर्भात असलेले प्रश्न व त्यांची उत्तरे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत, पर्याय देखील आहेत व त्यापैकी योग्य पर्याय कोणता हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर मग लर्न डेली समथिंग न्यू या तत्वानुसार माझा नवीन व्हिडिओ एज्युकेशन या विषयाशी संदर्भात आपण आज बघूया. आपणास जर हा व्हिडिओ आवडला, असेच नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल. एज्युकेशन शिक्षाशास्त्र पेपर क्रमांक 2. वेळ होता 75 मिनिट, गुण होते 100 आणि प्रश्नसंख्या होती 50. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, याप्रमाणे 100 गुण. 1. ज्ञान म्हणजे सद्गुण हे विधान टिंबटिंबने केले आहे. बी. सॉक्रेटिस. नॉलेज इज अ व्हर्च्यू. दिस स्टेटमेंट वॉज स्टेटेड बाय सॉक्रेटिस. 2. विश्वामध्ये कोणतेही अंतिम सत्य नाही हे विधान टिंबटिंब गृहीत तत्व आहे. बी. कार्यवादाचे. There is no ultimate truth in the world. This statement is one of the assumption of pragmatism. साधनवाद हे टिंबटिंबचेच नाव आहे. ए. कार्यवाद. Instrumentalism is the name of dash dash. A. pragmatism. मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, यावर टिंबटिंब विश्वास ठेवत नाही. बी. अस्तित्ववाद. मॅन इज अ सोशल ॲनिमल. दिस इज नॉट अ बिलीफ इन एक्झिस्टॅलिझम. अंतिम सत्याचा शोध घेणे हा टिंबटिंब अभ्यास विषय आहे. ए. तत्वमीमांसेचा. टू सर्च द अल्टिमेट ट्रूथ इज द सब्जेक्ट ऑफ स्टडी इन ऑन्टॉलॉजी. 6. शिक्षण हे उत्पादक कार्याशी जोडले गेले पाहिजे. या विधानातून टिंबटिंब तत्वज्ञान प्रतिबिंबित होते. ए. मार्क्सवादी. Education should be linked to productive work. This statement is a reflection of dash dash philosophy. A. Marxism. 7. सर्व विश्व हे दुःखाने भरून राहिलेले आहे हे अंतिम सत्य टिंबटिंब सांगितलेले आहे. बी. बौद्ध तत्वज्ञानाने. The world is full of sorrow. This is one of the ultimate truths given by B. Buddhist philosophy. धर्म हा शिक्षणाच्या अंतरंगातील गाभा आहे हे विधान टिंबटिंब यांनी केले आहे. डी. स्वामी विवेकानंद. रिलिजन इज द इनरमोस्ट कोर ऑफ एज्युकेशन. दिस स्टेटमेंट वॉज स्टेटेड बाय स्वामी विवेकानंद. आपण सर्व धर्मातील लोकांना समान न्याय देतो कारण आपण आपल्या राज्यघटनेमध्ये टिंबटिंब स्वीकार केला आहे. सी. धर्मनिरपेक्षतेचा. वी गिव्ह इक्वल ट्रीटमेंट टू ऑल द पीपल फ्रॉम डिफरंट रिलिजियस बिकॉज वी हॅव ॲक्सेप्टेड डॅश डॅश इन अवर कॉन्स्टिट्यूशन. सी. सेक्युलॅरिझम. 10. कोणतीही शाळा की जी राज्य शासनाकडून किंवा केंद्र शासनाकडून अनुदान घेत असेल तर ती शाळा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये धार्मिक कार्यासाठी सक्ती करू शकत नाही हे भारतीय राज्यघटनेतील टिंबटिंब कलमामध्ये दिलेले आहे. ए. कलम 25. एनी स्कूल विच रिसिव्ज ग्रँट फ्रॉम स्टेट ऑर सेंट्रल गव्हर्नमेंट कॅन नॉट कंपेल द स्टुडंट्स टू पार्टिसिपेट इन रिलिजियस ॲक्टिव्हिटीज इन स्कूल्स. This is stated in the dash dash of the Indian Constitution. A. Article 25. 11. ज्ञानाची संकल्पना ही आदिम अव्याख्यायित अशी आहे हे विधान टिंबटिंबने केलेले आहे. ए. जॉन कुक विल्सन. Concept of knowledge is a primitive and undefinable. This statement was stated by John Cook Wilson. 12. तार्किक प्रत्यक्षवाद ही टिंबटिंबची प्रक्रिया होय. सी. आदर्शवाद. लॉजिकल पॉझिटिव्हिझम इज द रिॲक्शन अगेन्स्ट आयडियालिझम. आश्रमशाळांची स्थापना प्रामुख्याने टिंबटिंब यांच्या शिक्षणासाठी केली आहे. डी. आदिवासी मुले. आश्रमशाळाज हॅव बीन स्पेसिफिकली एस्टॅब्लिश फॉर द एज्युकेशन ऑफ ट्रायबल चाइल्ड. डी हे पर्याय आहे त्याचं. 14. लोकशाहीसाठी शिक्षण याचा अर्थ म्हणजे शिक्षण तुम्हाला डॅश डॅश शिकविते. ए.
ज्ञानाचे कार्यवादी संबोधीकरण. Education for democracy implies that education teaches you a pragmatic conception of knowledge. 15. भारतात शिक्षणातील धर्मनिरपेक्ष परंपरा टिंबटिंबला आधार देत नाहीत. सी. धार्मिक शिक्षण. सेक्युलर ट्रेडिशन्स इन एज्युकेशन इन इंडिया डज नॉट सपोर्ट. सी. रिलिजियस एज्युकेशन. सामाजिक समतेला सर्वात जास्त आधार टिंबटिंबमुळे मिळतो. डी. समाजवाद. सोशल इक्वॅलिटी इज मोस्टली सपोर्टेड बाय सोशियालिझम. 17. संपत्ती, शक्ती व प्रतिष्ठा यासारख्या सामाजिक आर्थिक पैलूंवर आधारित समाजातील फरकांना टिंबटिंब असे म्हणतात. डी. सामाजिक स्तरीकरण. डिफरन्सेस इन द सोसायटी इज बेस्ड ऑन सोशिओ इकॉनॉमिक ॲस्पेक्ट्स सच ॲज वेल्थ, पॉवर, प्रेस्टीज इज नोन ॲज. डी. सोशल स्ट्रॅटिफिकेशन. 18. खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही. डी हा पर्याय याचा बरोबर आहे. सामाजिक गतिशीलता ही शिक्षणातील अडथळा आहे. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स इज नॉट करेक्ट. डी. सोशल मोबॅलिटी इज अ हिंडरन्स टू एज्युकेशन. म्हणजेच वरील तिन्ही पर्याय बरोबर आहेत. शिक्षणामुळे सामाजिक परिवर्तन होते. सामाजिक परिवर्तनाचा शिक्षणावर प्रभाव पडतो. शिक्षणामुळे सामाजिक गतिशीलता येते. हे तीनही पर्याय बरोबर आहेत. ए. एज्युकेशन लीड्स टू सोशल चेंज. बी. सोशल चेंज इन्फ्लुएन्सेस एज्युकेशन. सी. एज्युकेशन लीड्स टू सोशल मोबॅलिटी. These three are correct, but incorrect is the option D. 19. शाळा ही टिंबटिंबची छोटी प्रतिकृती आहे. ए. समाज. स्कूल इज अ मिनिएचर डॅश डॅश ए सोसायटी. 20. शिक्षणामुळे टिंबटिंब होते. सी. राजकीय सामाजिकरण. 20. एज्युकेशन लीड्स टू. सी. पॉलिटिकल सोशलायझेशन. 21. व्यक्तिगत आधुनिकतेचे दर्शक म्हणजे ए. भौगोलिक गतिशीलता, लोकशाही आणि सामाजिक दृष्टिकोन. इंडिकेटर्स ऑफ इंडिव्हिज्युअल मॉडर्निटी आर. ए. जिओग्राफिकल मोबिलिटी, डेमोक्रॅटिक अँड सोशियल ॲटिट्यूड्स. 22. कुटुंब मुलाला टिंबटिंब प्रकारचे शिक्षण पुरविते. डी. सहज informal. Family provides dash type of education to a child. D. informal. 23. शाळा ही एक सामाजिक संस्था आहे कारण डी. तिची समाजाने विशिष्ट कार्यपूर्तीसाठी स्थापना केली आहे. स्कूल इज अ सोशल इन्स्टिट्यूशन बिकॉज इट इज एस्टॅब्लिश बाय द सोसायटी टू फुलफिल स्पेसिफिक फंक्शन्स. 24. शैक्षणिक समाजशास्त्राची व्याप्ती टिंबटिंब असते. बी. सामाजिकदृष्ट्या शिक्षणाचा अभ्यास. द स्कोप ऑफ एज्युकेशनल सोशिओलॉजी इज. बी. स्टडिंग एज्युकेशन सोशिओलॉजिकली. 25. शिक्षणाच्या समाजशास्त्रामध्ये टिंबटिंब याचा अभ्यास केला जातो. डी. सामाजिक संस्था शिक्षणावर कसा परिणाम करतात आणि त्याची फलिते. सोशिओलॉजी ऑफ एज्युकेशन इज द स्टडी ऑफ. डी. हाऊ सोशल इन्स्टिट्यूशन्स अफेक्ट एज्युकेशन अँड इट्स आउटकम्स. 26. व्यक्तीच्या कोणत्याही विकासाच्या अवस्थेत व्यक्तीचे वर्तन हे अनुवंश व परिस्थितीचे फलित आहे. हे टिंबटिंब आहे. बी. आंतरक्रियेचे तत्व. ॲट एनी स्टेज ऑफ डेव्हलपमेंट इंडिव्हिज्युअल्स बिहेवियर इज नथिंग बट अन एंड प्रोडक्ट ऑफ हेरिडिटी अँड एन्व्हायरमेंट. दिस इज द. बी. प्रिन्सिपल ऑफ इंटरॅक्शन्स. 27. अनुष्का विचार करताना व्यस्तीकरण आणि परस्परता यांचा संयुक्तपणे उपयोग नुकतीच करायला लागली आहे म्हणून तिचा वयोगट टिंबटिंब असेल. सी. 11 ते 15 वर्ष. अनुष्का हॅज जस्ट बिगन टू यूज इन्व्हर्जन अँड रेसिप्रोसिटी इन हर थिंकिंग सो सी मस्ट बी इन द एज ग्रुप. सी. 11 to 15 years. अध्यापन करताना शिक्षकाने दूरगामी उद्दिष्टांऐवजी सहज साध्य होतील अशी तात्कालिक उद्दिष्टे ठेवावीत. हे विधान टिंबटिंब उपपत्तीशी संबंधित आहे. बी. क्लार्क हल. While teaching, teachers should have short-term objectives that can be realized instead of long-term objectives. This is related to dash theory of learning. B. Clark Hall.
29. शिक्षकांनी वर्गात प्रवेश केल्यानंतर विद्यार्थी गोंधळ करण्याचे टाळतात. हे उदाहरण टिमटिंब प्रकारच्या अध्ययनाचे आहे. ए. तौलनिक लोपन अध्ययन. आफ्टर द टीचर एंटर्स द क्लासरूम, स्टुडंट्स avoid making noise. This is an example of dash type of learning. A. Discriminatory omission learning. 30. थर्स्टनची बहुघटक उपपत्ती या सूत्राच्या सहाय्याने दर्शवली जाते. पर्याय क्रमांक सी. I is equal to in bracket PMA1 plus PMA2 plus PMA3 dash dash dot dot PMA8 कंस पूर्ण. Thurston's multi-factor theory can be represented by the dash dash formula. C. I is equal to in bracket PMA1 plus PMA2 plus PMA3 dot dot PMA8 bracket complete. 31. खालीलपैकी टिंबटिंब तयार करताना आपल्याला प्रत्येक विधानाचे श्रेणी मूल्य व चतुर्थ मूल्य काढावे लागते. बी. थर्स्टनची वृत्तीमापक श्रेणी. 31 जो प्रश्न होता त्याचं बी हे आन्सर आहे. वी हॅव टू डिटरमाइन द स्केल व्हॅल्यू अँड क्वार्टाईल व्हॅल्यू फॉर एव्हरी स्टेटमेंट व्हाईल प्रिपेरिंग. बी. थर्स्टन्स ॲटिट्यूड स्केल. 32 अध्ययनासाठी प्रेरणेची आवश्यकता नसली तरी विद्यार्थ्याचे अवधान केंद्रीकरण होण्यासाठी प्रेरणा उपयुक्त ठरते. या विधानाचे समर्थन टिमटिंब यांनी केले आहे. सी. एडवर्ड टोलमन. मोटिवेशन इज नॉट नेसेसरी फॉर लर्निंग बट इट डिटरमाइन्स व्हेअर अ लर्नर शूड फोकस हिज अटेन्शन. दिस स्टेटमेंट इज सपोर्टेड बाय सी. एडवर्ड टोलमन. 33 परीक्षेत यश संपादन करण्यासाठी विद्यार्थी पुस्तक वाचतो. ही प्रेरणा या टिमटिंबाशी निगडीत आहे. बी. अपेक्षा अवस्था उपपत्ती. अकॉर्डिंग टू डॅश रीडिंग बुक्स इज अ motivation for achieving success in the examination. B. expectancy theory. ॲथलेटिक्सच्या अंतिम फेरीपर्यंत राजाराम पोहोचू शकला नाही, परंतु ऑलिम्पिकच्या धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदक मिळवून घरी परत आल्याची कल्पना करतो. हे उदाहरण टिंबटिंब या संरक्षण यंत्रणेचे आहे. बी. दिवा स्वप्नरंजन. Rajaram has never reached the finals in any of the athletic meets but imagines himself running at the Olympics and returning home with a gold medal. This is an example of dash dash defense mechanism. B. Daydreaming. 35 हिना गणिताचा अभ्यास करणे टाळते म्हणून तिला टिमटिंबच्या मदतीची आवश्यकता आहे. डी. समुपदेशक. हिना avoids study of mathematics so she needs assistance from. डी. काउन्सेलर. 36 आलियाची बुद्ध्यांक 85 असेल तर सँडी फोर्ड यांच्या वर्गीकरणानुसार तिचा या टिमटिंब या गटात समावेश होईल. बी. अल्पसामान्य. Alia's intelligence quotient is 85, then according to Sandy Ford's classification she will be in the category of B. below normal. 37 एखाद्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व त्याच्या जीवनशैलीवरून समजून घेता येते. हा विचार टिमटिंब यांनी सांगितला आहे. बी. ॲडलर. द पर्सनॅलिटी ऑफ द पर्सन कॅन बी अंडरस्टूड बाय स्टडिंग वन्स स्टाईल ऑफ लाईफ. दिस थॉट वॉज गिवन बाय बी. ॲडलर. प्रयोगशाळेतील प्रयोग टिमटिंब केले जातात. बी. काळजीपूर्वक आयोजित व नियंत्रित केलेल्या परिस्थितीमध्ये. लॅबोरेटरी एक्सपेरिमेंट्स आर कंडक्टेड. बी. अंडर केअरफुली अरेंज अँड कंट्रोल कंडिशन्स. 39 खालीलपैकी टिंबटिंब हे वर्णनात्मक संशोधनाचे उदाहरण नाही. पर्याय क्रमांक डी. पूर्वचाचणी उत्तर चाचणी संशोधन. म्हणजेच वरील 3 हे वर्णनात्मक संशोधनाचे उदाहरणे आहेत. सहसंबंधात्मक संशोधन, सर्वेक्षण संशोधन, कारणमीमांसा, तुलनात्मक संशोधन. द फॉलोइंग इज नॉट an example of descriptive research. D. Pre-test, post-test research. Hence, other 3 are the examples of descriptive research. Correlational research, survey research, causal comparative research. 40 ऐतिहासिक संशोधनामध्ये टिमटिंब याचा समावेश असला पाहिजे. ए. माहितीची आंतरिक आणि बाह्य मीमांसा. हिस्टॉरिकल रिसर्च शुड इन्क्लूड ए. इंटरनल अँड एक्सटर्नल क्रिटिसिझम ऑफ डाटा. 41 संशोधनासाठीच्या साधनाची निवड
टिंबटिंबावर अवलंबून असते. बी. संशोधनाच्या उद्दिष्टांवर. सिलेक्शन ऑफ अ टूल फॉर रिसर्च इज डिपेंडेंट ऑन बी. ऑब्जेक्टिव्ज ऑफ रिसर्च. 42. शक्य तितकी छोटी, कमी लांबीची आणि आवश्यक तेवढी माहिती मिळण्याइतपत पुरेशी मोठी, जास्त लांबीची असते. हे टिंबटिंबाचे वैशिष्ट्य आहे. ए. चांगली प्रश्नावली. इट इज ॲज शॉर्ट ॲज पॉसिबल अँड ओनली लॉंग इनफ टू गेट द इसेन्शियल डाटा इज अ कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए. अ गुड क्वेश्चनरी. 43. शिक्षण तज्ज्ञांना शैक्षणिक संशोधनाचे ज्ञानीग्राहक असणे टिंबटिंब यासाठी गरजेचे असते. ए. शैक्षणिक संशोधनातील बदल आणि प्रगती यांचे ज्ञान अद्ययावत होणे. एज्युकेशनिस्ट need to be knowledge consumers of educational research to a. keep abreast of the change and improvements in educational research. 44. वैज्ञानिक उपपत्ती टिंबटिंबद्वारे विकसित होतात. सी. मूलभूत संशोधन. सायंटिफिक theories are developed through fundamental research. सी नंबर पर्याय सी हा तिथे बरोबर आहे. 45. संशोधनासाठी विचारात घेतलेल्या संपूर्ण माहितीमध्ये जनसंख्येची वैशिष्ट्ये जपली जाणे हा फायदा टिंबटिंबमध्ये असतो. बी. जनगणना पद्धत. द एंटायर मास ऑफ डाटा बिंग कन्सिडर्ड फॉर रिसर्च मेंटेनिंग द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द पॉप्युलेशन इज द ॲडव्हान्टेजेस इन डॅश डॅश. बी. सेन्सस मेथड. 46. माहिती विश्लेषण सोपे असते. मिळालेल्या माहितीची तुलना करता येते आणि सहजपणे एकत्रित करता येते. थोड्या वेळात जास्त प्रश्न विचारता येतात. हे टिंबटिंब यांचे बलस्थान आहे. सी. बंदिस्त निश्चित प्रतिसाद मुलाखत. डाटा ॲनालिसिस इज अ सिम्पल. रिस्पॉन्सेस कॅन बी डायरेक्टली कम्पेअर्ड अँड इझिली ॲग्रिगेटेड अँड मेनी क्वेश्चन्स कॅन बी आस्क इन अ शॉर्ट टाईम. दिस इज द स्ट्रेंथ ऑफ सी. क्लोज फिक्स रिस्पॉन्स इंटरव्ह्यू. 47. ज्या क्रियेमध्ये संकलित माहितीच्या डाटा प्रत्येक घटकाचे आयटम तो अंतर्भूत असलेल्या गटानुसार संघटन करून विविध चिन्हे दिली जातात त्या क्रियेस टिंबटिंब असे म्हणतात. डी. सांकेतिकरण. an operation by which data are organized into classes and number of symbols is given to each item to the class in which it falls is called decoding. 48. संख्याशास्त्रीय तंत्रांपैकी टिंबटिंब हे अपरिमितीय तंत्र आहे. सी. काय स्क्वेअर. डॅश डॅश स्टॅटिस्टिकल टेक्निक इज अ नॉन पॅरामेट्रिक टेक्निक. सी. काय स्क्वेअर. 49. टिंबटिंबसाठी एक पुच्छ कसोटी सांख्यिकी उपयुक्त असते. ए. दिशादर्शक परिकल्पना. वन टेल टेस्ट स्टॅटिस्टिक्स इज यूज इन केस ऑफ ए. डायरेक्शनल हायपोथेसिस. 50. खालीलपैकी कोणते केंद्रीय प्रवृत्तीचे परिमाणे आहेत. सी. वितरणातील स्थान निश्चितीची परिमाणे. द फॉलोइंग आर द मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडन्सी. सी. मेजर ऑफ लोकेशन विथिन अ डिस्ट्रीब्युशन. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल एज्युटेक प्रवीण एनगे. जर आपणास असेच एम ए एज्युकेशन, सेट नेट व DSM याविषयीचे जर व्हिडिओ बघायचे असतील तसेच शैक्षणिक व्हिडिओ, सोशल व्हिडिओ हे बघायचे असतील तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. थँक्स.